नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल. माझ्या आहे मी खानदेशी. तर कशा आहात, कशा नाही कमेंट करून नक्की सांगा. तर म्हणलं चला मंडळी आज ब्लॉग करावा. तर तुम्हाला माहितीच आहे की माझी शाळा सुरू झाली तेव्हा सांगितलं होतं, त्याच्यामुळे मग ब्लॉग काही झाला नाही. म्हटलं चला आज ब्लॉग करावा. तर म्हणजे आज आमच्याकडे स्पेशल मेनू आहे, तो आहे भेळ. तर भेळसोबत काय काय भेळसोबत काय काय लागतं, काय काय साहित्य लागतं ते आता आपण बघूया. आणि भेळवर काय काय टाकतं म्हणजे जसं रगडा, इमली चटणी, ते आपण कशा प्रकारे बनवलं आहे. म्हणजे ना आता झालेला रगडा आम्हाला लक्षात नाही, मी घ्यायला गेलो खेळून आलो, म्हटलं ब्लॉग करावा. तर तेव्हा मम्मीने बघितलं, मम्मीला सांगितलं की रगडा झालेला आहे. म्हटलं चला आता तुम्हाला डायरेक्ट रगडाच दाखवतो. आणि इमली चटणी पण झालेली, इमली चटणी आता फक्त मिक्स करायची. तर चला म्हणजे बघू शकता, हा आहे तो रगडा. भेळवर एकदम छान लागतो. आणि ना याच्यात ना आपण ना 3 बटाटे उकडवले, त्याला स्मॅश केलं, कढईत तेल टाकलं, त्याच्यात हिंग टाकला, जिरे टाकले, ओवा टाकल्या आणि पेस्ट टाकली आपण हिरवी मिरची, लसूण आणि कढीपत्त्याची आणि कोथिंबीर याची पेस्ट केली आणि मग ती बारीक केली. त्याच्या आधी कांदा टाकलं, कांदा परतवला, मग पेस्ट टाकली, मग ही बटाट्याचा जो आपला स्मॅश असतो ना, स्मॅश केलेला बटाटा तो टाकला आणि मग आपण त्याच्यात पाणी टाकलं आणि मिक्स केला. आता बघू शकता त्याला उकळी आलेली आहे. आणि ना आम्हाला थोडा ना पातळ लागतो ना, म्हणजे पातळ छान लागतो त्याच्यावर, म्हणून आम्ही तसं केलेलं आहे. तुम्ही घट्ट पातळ कसे तुमच्या प्रमाणानुसार करू शकता. बघू शकता इमली चटणी आहे, मस्त लागते, एकदम आंबट. बघू शकता. तर म्हणजे आता बघू शकता याच्यात आपण मुरमुरे टाकले, वरती ही शेव टाकलेली आहे, मग हा फरसाण, मग कांदा. आणि आता याच्यात आपण ना हा रगडा टाकून घेऊ जो आपण केला तो, आणि ही इमली चटणी पण आपली तयार झाली ती टाकून घेऊ. आधी रगडा टाकून घेऊ आपण. बघू शकता एकदम मस्त रगडा झालेला आहे. आणि तुम्ही एकदा नक्की करून बघा अशी वेळ. बघू शकता आता इमली चटणी टाकून घेऊ आपण, एकदम भारी, आणि मिक्स करून घ्यायची. म्हणजे आता जेवण झालं, म्हटलं चला आजच्या व्लॉगचं इथे शॉर्ट करा. तर म्हणजे भेळ एकदम छान झाली होती आणि तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर म्हणजे चला आजच्या व्लॉगचं इथे शॉर्ट करा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला बाय बाय.